दिलूपूर नावाच्या गावामध्ये एक परिवार राहत होता. गावाचा प्रत्येक व्यक्ती कोणत्या ना कोणत्या मोठ्या पदावरती होता. कोणी कलेक्टर तर कोणी जज. फक्त रामलालच्या घरामध्ये तीन मुलं होती, कमल, नयन आणि जयंत, जे कोणत्याही कामाची नव्हती. ते लोक दिवसभर कोणासोबत तरी गप्पा मारत बसायचे. सगळं काम त्यांच्या वडिलांनाच करावं लागत होत, जे त्यांचं स्वतःचं एक न्हाव्याचं दुकान होत. अरे काम चोरांनो, कमीत कमी काहीतरी करा, या दुकानामध्ये माझी मदत करा. पण तुम्ही सगळेजण दिवसभर घरात कुठे राहता? दुकानात तर दूरची गोष्ट आहे. अरे पप्पा काय, तुम्ही पण एक दिवस असा येणार की तुम्ही बघतच राहणार की लोक आमची चर्चा करून थांबणार नाही. कमलदादा ठीक बोलतोय, मला तर तो दिवस जवळ नजर येतोय की लोकांनी मला खांद्यावर उचललेलं आहे आणि सगळेजण खुशीत नाचताय. जर तुम्हा लोकांचं स्वप्न बघणं झालं असेल तर घरी जाऊन माझ्यासाठी जेवणाचं घेऊन या. तिघेही भावांना त्यांच्या वडिलांसोबत काम करायला अजिबात आवडत नव्हतं. ते तिघेही त्यांचा जास्त वेळ आश्रम मध्ये घालवत असायचे आणि तिथे त्यांची सेवा करायचे. एक दिवस अचानक भूकंप आला आणि तिघेही भाऊ तिथेच होते. जसं भूकंप आला, सगळ्या म्हाताऱ्या लोकांना तिथून त्या तिघांनी काढलं. त्या तिघा भावांनी सगळ्यांचा जीव वाचवला आणि तेव्हा तिथल्या एका मायावी बुजुर्गने त्यांना आशीर्वाद दिला. तुम्ही आमचा जीव वाचवून खूप मोठी गोष्ट केलेली आहे. तुम्हा तिघां मुलांसोबत माझा आशीर्वाद असाच राहणार. तिघांनाही निसर्गाची एक खूप मोठी शक्ती मिळणार आहे. कसली शक्ती? मायावी बुजुर्गाच्या एवढ्या बोलल्यानंतर त्याच्या हातामधून एक प्रकाश निघाला आणि तीनही भावांना एक एक शक्ती मिळाली. मला तर आज खूप विचित्र वाटतंय. असं वाटतंय की शरीर भारी पडलंय. बिलकुल तसंच मला सुद्धा वाटतंय. पण असं का? त्यावेळी जसं जयमलने त्याचा हात पुढे केला, त्याच्या हातामध्ये चुंबकाची शक्ती असल्यामुळे ग्लास त्याच्या हातात आला. अरे भाऊ, हे काय झालं? तुझ्यामध्ये तर चुंबकापेक्षा पण जास्त शक्ती आहे. नयनने जसं ग्लास घेण्यासाठी हात पुढे केला, त्याच्या हातामधून वीज निघाली आणि तो ग्लास हवेमध्ये उडाला. हे सगळं काय होत आहे? हे असं कसं होऊ शकतं? जर आम्हा दोघांजवळ शक्ती आहे तर तुझ्याकडे पण असणार. जसं कमलने त्याचा हात फिरवला तर त्याच्या हातामधून जोरात आग निघाली. अरे भाऊ, हे तर खूपच खतरनाक आहे. जर असंच राहिलं तर आपण पूर्ण जगाची मदत करू शकतो आणि लोकांना वाचवू सुद्धा शकतो. तू अशा कसल्या गोष्टी करतोयस? जगाला वाचवण्यासाठी थोडी ना ही शक्ती मिळाली आहे आपल्याला. याने तर आधी आपल्याला पोट भरायचं आहे, नंतर आपण जगाचं बघूया. नयनला त्याच्या दोन्ही भावांचा व्यवहार चांगला नाही वाटला आणि तसंच झालं. जयमल आणि नयन दोघही त्यांच्या शक्तीचा वाईट उपयोग करू लागले. जा छोट्या, जाऊन आपल्या चुंबकीच्या शक्तीने काही दागिने जाऊन लुटून ये. तोपर्यंत मी माझ्या आगीच्या शक्तीने बँकेतून पैसे लुटून येतो. हो दादा, पूर्ण आयुष्यभर आपण या गाववाल्यांचे ताणे ऐकले आहेत. आता जाऊन आपल्याला बदला घेण्यासाठी एक चान्स मिळालेला आहे. जयमल आणि कमल दोघेही बँक लुटण्यासाठी जातात. बँक मध्ये जाताच कमल त्याच्या शक्तीचा उपयोग करतो. त्याचा हात फिरवताच बँक मधल्या तिजोरीला आग लागते. जिथे ते दोघेही भाऊ बँक लुटत असतात, तिथे नयन अजूनही लाचार लोकांची मदत करत असतो. ज्या गावामध्ये विजेची कमी असते तिथे जाऊन त्यांची मदत करतो. आता आपल्या तिघाही भावांचा कोणीच मुकाबला नाही करू शकत. चल दादा, इथून निघूया. आज साठी एवढं मनोरंजन ठीक आहे. जसं ते दोघं घरी येतात, नयन त्यांच्याकडे जेवर आणि खूप सगळे पैसे बघून रागात त्यांना बोलतो. तुम्ही लोकांनी आज खूप वाईट केलं. पूर्ण गावामध्ये तू आपलं नाक कापलेलं आहे, समजलं? किती बोलतोस तू, जा आणि आमच्यासाठी नाश्ता घेऊन ये जरा. एवढं ऐकताच नयनला राग येतो. लक्षात ठेव दादा, जर तुमच्याकडे जर मायावी शक्ती आहे तर माझ्याकडे सुद्धा आहे आणि मला हे वापरण्यासाठी तुम्ही मला मजबूर नका करू. तर होऊन जाऊ दे दोन दोन हात. कमलने त्याचा हात वरती केला आणि तिथून आग निघाली.
ती आग जसं नयनकडे जाते, नयन तिथून निघून दुसऱ्या दिशेला जातो आणि ती आग सोफ्याला लागते आणि बघता बघता पूर्ण सोफा जळून जातो. प्रयत्न चांगला होता दादा, आता याला सांभाळून दाखव. नयनने जसं त्याच्या विजेच्या शक्तीचा उपयोग केला, कमलने लगेचच घरात पडलेली लाकडाची काठी उचलली आणि विजेला थांबवलं आणि ह्या गोष्टीला बघून तिथे जयमल आला. तुम्ही दोघही एकमेकांमध्येच भांडण करून मरून जाणार का? दोघही आपापल्या घरात गेले तेव्हा नयन त्याच्या वडिलांकडे जाऊन सगळी गोष्ट सांगतो. सांगा बाबा, मी काय करू? तू आधी जाऊन ते सगळे रुपये त्यांना परत करून टाक जिथून हे लुटून आले आहेत, आणि जाऊन त्या मायावी व्यक्तीला शोधून ये. तेच तुझ्या सगळ्या समस्येचं समाधान करणार. नयन त्याच्या वडिलांची गोष्ट ऐकून लगेचच आश्रमकडे जातो आणि त्याच्या दोन्ही भावांना ह्या गोष्टीची माहिती कळते. नयनला आश्रममध्ये जाताना पाहून जयमल आणि कमल तिथे पोहोचतात. तुझ्याकडनं आमची शक्ती बघितल्याने जात का? तुला पाहिजे काय की आपण आधीसारखं जीवन जगत राहायचं, ज्याचं काहीच ठिकाणा नव्हतं, जिथे प्रत्येक जण आपल्याला ताना मारत होता आणि प्रत्येक जण आपलं बेरोजगार होण्याचा फायदा उचलत होता. तिघेही भाऊ तिथं बोलतच असतात तेवढ्यामध्ये ते बुजुर्ग व्यक्ती तिथे येतात. मी तुम्हा तिघांना शक्ती यासाठी दिली होती की तुम्ही त्याचा योग्य उपयोग करणार. तुम्ही मला भूकंपापासून वाचवलं होतं, त्यावेळी तुमची नियत किती साफ होती. मी तुझे सगळे कारनामे बघितले आणि नयनच्या गोष्टी खऱ्या निघाल्या. तर तुम्ही आमच्यापासून शक्ती परत घेणार? जर तुमच्या तेवढी ताकद आहे तर घेऊन दाखवा. कमल आणि जयमलने त्या मायावी बुजुर्गवरती हल्ला केला. कमलने त्याच्या आगीच्या शक्तीने आणि जयमलने त्याच्या चुंबकच्या शक्तीने. कमलने जसं आग त्या मायावी बुजुर्गवरती टाकली तर त्या आगीचा त्यांच्यावरती काहीच परिणाम नाही झाला. हे कसं काय होऊ शकतं? तुमच्यावर तर आगीचा कुठलाच असर नाही होत आहे. थांब दादा, मी यांच्यावर प्रयत्न करतो. जयमलने जसं त्याच्या चुंबकीय शक्तीचा उपयोग केला, जवळपासचे सगळे लोखंड त्याच्या शरीरावरती येऊन चिटकले. त्याने त्याच्या हाताने इशारा केला आणि सगळं लोखंड त्या मायावी बुजुर्ग व्यक्तीवरती फेकलं. सगळे लोखंड एकदम जोरात त्यांच्याकडे गेले पण तिथे जाऊन थांबले. अरे, हे कसं संभव आहे? हे कसं होऊ शकतं? तेव्हा जाऊन मायावी बुजुर्ग व्यक्तीने त्यांची चाल खेळली. त्यांनी त्यांची शॉल हटवली आणि हातावरती हात फिरवून त्यांच्या शक्तीचा उपयोग केला. दोन्ही भावांवरती एवढा जास्त प्रकाश पडला, दोघेही त्या प्रकाशाने बेशुद्ध झाले. आम्हाला माफ करा, आमच्याकडनं चूक झाली. मी यांच्या शक्ती परत घेतलेल्या आहे. तू त्याचा उपयोग करू शकतो पण चांगल्या जागेवर. जर तू याचा दुरुपयोग केला तर तुझ्यावर पण त्याचा असर पडणार. धन्यवाद, मी प्रत्येकदा सगळ्यांची रक्षा करणार आणि आपल्या शक्तीचा दुरुपयोग कधीच नाही करणार. मायावी बुजुर्ग व्यक्ती तिथून निघून जातात. जयमल आणि कमलला दुसऱ्या दिवशी होश येतो आणि त्यांना त्यांच्या वागण्याचा खूप जास्त पछतावा होतो. नयन गरजू लोकांची मदत करून स्वतःचं आयुष्य व्यतीत करतो.